नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. पारंपरिक मच्छीमारांना वाचवावं लागेल तरच हा डोलारा सांभाळू शकू, आमदार निलेश राणे यांचं प्रतिपादन. अनर्थ टळला, सुदैवानं बचावले जीव. आणि उद्यापासून सुरू होणार राजकोट इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम. आता पाहूया सविस्तर बातम्या. आज अनेक ह्याच्यामध्ये मोठमोठी लोक या क्षेत्रामध्ये आहेत, जाणकार आहेत, पत्रकार मोठे आहेत, बिझनेसमॅन आहेत, इंडस्ट्रियलिस्ट आहेत. मला आपल्याला विनंती करायची की आपल्याला खरोखरच पर्यटन कळला का? आपल्याला खरोखरच मासेमारी कळली का? फ्युचरिस्टिक 2047 मोदी साहेबांची संकल्पना होती की आपली देशाची इकॉनॉमी काहीतरी 5 ट्रिलियन, किती ट्रिलियन? 5 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायचं. जे काही मोदी साहेबांची संकल्पना, ती 5 ट्रिलियन इकॉनॉमी म्हणजे काय हे आपल्याला ज्या दिवशी कळेल ना, तर मला असं वाटतं की आपल्याला हे सगळे कार्यक्रम, हा जो विचार आपण इथे जो ठेवायचा प्रयत्न करतोय, त्याचा खरा अर्थ आपल्याला कळेल. पर्यटन म्हणजे काय? पर्यटन म्हणजे जे आपल्याला जे रीलमध्ये दाखवलं गेलं तेच पर्यटन आपण समजायचं. पर्यटनाला पण ग्रेड असतात. गोव्यामध्ये जो पर्यटक येतो 40%, 60% आपण 1 मिनिटासाठी बाजूला ठेवू. जो 40% पर्यटक येतो त्या पर्यटकाला सुधरवण्यासाठी तिकडच्या सभागृहामध्ये आर्ग्युमेंट होते, डिबेट होते की आपल्याला हा टाईपचा पर्यटक इथे हवा आहे का? उरलेला जो 60% जो पर्यटक आहे त्याला आपण काय देऊ शकतो ह्याच्यावरती चर्चा होते. म्हणजे साऊथ गोवा तर तुम्ही बघितलं तर साऊथ गोव्यामध्ये मोठे हॉटेल्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत. त्या स्टँडर्डचा पर्यटक तिथे आणण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आता नॉर्थ गोवा, आता मोपा जवळ आल्यामुळे नॉर्थ गोवामध्ये पण तसा त्या टाईपचा पर्यटक येऊ शकतो. मोरजिम एक नवीन सेंटर तयार झालं आपल्या कोकणापासून एकदम जवळ, म्हणजे आपल्या जिल्ह्यापासून. आता हा पर्यटक टिकवायचा कसा? ह्याच्यासाठी तो 40% आणि ही 60%, तर जेव्हा समीकरण जमतं ना, तेव्हा पर्यटनाचा खरा इकॉनॉमीला फायदा पडतो. आपण इकडे जी कोकणामध्ये आपण जी इकॉनॉमी वाढवायचा प्रयत्न करतोय, पर्यटक म्हणजे आपण कुठल्या लेवलचा पर्यटक आणतोय, अरे त्यांनी खर्च केला पाहिजे इकडे येऊन. आता मालवणमध्ये जर ऑक्युपन्सी आपण बघितली, एक हॉटेल अकोमोडेशनची आपण ऑक्युपन्सी बघतो, ते मोजतो कसं आपण ऑक्युपन्सीनी, तर मालवणला ऑक्युपन्सी 85% आहे. जे हॉटेल्स तिकडे चालवतात त्यांना माहीत असेल. आता जिथे 85% ऑक्युपन्सी आहे, मग तिथे इकॉनॉमी किती पटीने वाढली पाहिजे? तिथे उलाढाल किती पटीने वाढली पाहिजे? मालवणला पर्यटक येतात पण तिथे 5 स्टार नाही, तिथे 3 स्टार डिलक्स नाही. मग आपण टॅरिफ काय बघतो? 1500 रुपये, 1800 रुपये, सीझनला 2000 रुपये. पण सीझन किती? 31st आणि असे काही जे काही आपले भराडी देवीची यात्रा वगैरे असं काहीतरी. पण तो जर पर्यटक तुम्हाला आणायचा असेल त्या टॅरिफचा, 5000 रुपयाच्या टॅरिफचा, तर तुम्हाला ती व्यवस्था तर तशी उभी करावी लागेल. तुम्हाला तसं इन्फ्रास्ट्रक्चर बनवावं लागेल. कचऱ्यापासून ते शहराला मुक्त केलं पाहिजे, कुत्र्यांपासून केलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत पर्यटनाला मोठं करण्यासाठी. म्हणून सांगितलं, पर्यटन आपण ओळखतो का? तर पहिलं पर्यटन म्हणजे काय, ते वाढेल कसं, आहे ते सुधरेल कसं, ह्याच्यावरती आपल्याला खरोखरच अभ्यास करणं गरजेचं आहे. तसे लोकप्रतिनिधी, मग तो नगर परिषदेला आमचा महापौर असू दे, म्हणजे नगराध्यक्ष असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, पर्यटन असं तर ते फायद्याचं, नाही तर पर्यटनाचा काहीच फायदा नाही. बांबू नावाचं हॉटेल मी लहानपणापासून बघतो, अजून बांबू नावाचं हॉटेल आहे. पर्यटक येतो, बसमधून उतरतो, तिकडे खायला जातो. बांबू सुधारलं का? माहीत नाही. त्यांनी मर्सिडीज घेतली का, BMW घेतली का? माहीत नाही. दिसतो, मालक दिसतो. देव करो असावी, कुठेतरी लपून ठेवली असावी, मला माहीत नाही, पण असावी. माझी इच्छा आहे की असावी.
पण माझा घरचा येण्या जाण्याचा रस्ता तोच आहे म्हणून मला माहिती आहे. तसंच मच्छीमारांचं आहे. मच्छीमार आपल्याला कळला का? आत्ताचे विषय, आता अनेक माझ्यापेक्षा सिनियर इथे मच्छीमारी ओळखणारी लोक इकडे आहेत. मी जेव्हा सभागृहामध्ये एक विषय मांडला की टर्नओव्हर मच्छीमारीचा किती असावा, आता किती आहे माहीत नाही, तो वाढेल कसा? आता आपण पारंपरिक मच्छीमारी आणि पारंपरिक मच्छीमार हा राहावा, त्याला 2 रुपये मिळावे म्हणून आपण हे सगळे प्रयत्न करतोय. पण त्या पारंपरिक मच्छीमाराला काय हवंय ह्याची चर्चा आपण करत नाही. आपण पारंपरिक मच्छीमार हा पर्सिसिनवाला झाला, पर्सिसिन हा ट्रॉलरवाला झाला, ट्रॉलरनी फॅक्टरी टाकली तर आपण त्याचं अभिनंदन करतोय. पण तो आपला जो पारंपरिक मच्छीमार जो 60% 70% जिथे मासेमारी करतोय ना, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय साहेब, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. मी अभिनंदन करतो ज्यांनी ट्रॉलर बनवले, ज्यांनी काय त्याच्यानंतर काय हाऊस बोट बनवाल, त्याच्यानंतर तुम्ही काहीतरी फॅक्टरी टाकाल, बाय प्रोडक्ट तयार कराल. आता इथे गद्रे साहेबांचे प्रतिनिधी आहेत, मी त्यांना विचारत होतो, म्हणलं साहेब आपला टर्नओव्हर किती? तर सगळ्या त्यांच्या ज्या काय आहेत 1000 कोटीच्या वर काहीतरी आपला टर्नओव्हर आहे. आणि गद्रे साहेबांची फॅक्टरी मी लहानपणापासून म्हणजे केव्हापासून आम्ही बघतोय. हे जे बाय प्रोडक्ट तयार केलं ना साहेब, मी त्यांना विचारलं, म्हणलं साहेब किती बाय प्रोडक्ट आपण तयार करता? तर कितीतरी 1000 मेट्रिक टन मध्ये त्यांची बाय प्रोडक्ट तयार होतात. आपल्या कोकणाला ती गरज आहे. नुसतं एक गद्रे साहेबांनी एक बाय प्रोडक्ट तयार केले म्हणून आपलं काम होत नाही. पारंपरिक मच्छीमारांनाही टिकवावं लागेल, आपल्याला बाय प्रोडक्टही तयार करावे लागतील, तर जाऊन जी मासेमारी, ज्या मासेमारीचा आपण उल्लेख करतो ती सक्सेसफुल आहे, ती यशस्वी आहे असं आपण मग कॉलर टाईट करून सांगू शकतो. हे जे बाहेरचे ट्रॉलर येतात ना, हे आपले मासे म्हणजे त्यांचं नेट, त्यांच्या नेटचं जर आपण जे काही डायमेन्शन मोजलं ना, तर मासळी पण निसटणार नाही. ते चारी बाजूनी घेरून आपले मासेमारीसाठी ते सगळे घेरून LED टाकून, कारण LED वरतून खाली टाकल्याशिवाय मासेचे डोळे वरती अडकत नाही, मग ते जाळं उचलून सगळं ते घेऊन जातात. मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांना मिळणार काय? म्हणून जो काय वाद व्हायचा ना 2014च्या जवळपास, आपल्याला आठवत असेल, जुन्या पत्रकारांना आठवत असेल, वाद का व्हायचा? कारण का काही ठराविक वाव म्हणजे नॉटिकल माईल नंतर तुम्ही तुमची प्रोसेसिंग करा, ह्याच्या नॉटिकल माईल नंतर अगोदर आमच्या पारंपरिकांना करू द्या. ते होत नाही म्हणून तिथे समुद्रामध्ये होतं. म्हणून आमचा पारंपरिक मच्छीमार हा देशोधडीला लागलाय. त्यांना वाचवलं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही प्रश्न मी तिकडे उपस्थित केले होते आणि काही आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून पण आपण जर ही मोहीम चालवणार असाल तर ही मोहीम आपल्याला लक्षात ठेवा, पहिलं पारंपरिक मच्छीमारांना आपल्याला वाचवावं लागेल, तरच आपल्याला बाकी हा सगळा जो काय डौलारा आपण जो काय उभा करणार आहे मासेमारीचा, तरच तो वाचणार. एक फॅक्टरी येऊन तिकडे चालणार नाही, एक गद्रे साहेबांची फॅक्टरी चालणार नाही, तर आपल्याला बाय प्रोडक्टची फॅक्टरी तयार करावी लागेल. मासेमारी एक प्रोडक्ट म्हणून, एक बिझनेस म्हणून बघितला पाहिजे. आपला कल्चर आहे वगैरे सगळं आहेच, पण एक कल्चर आपलं एक बिझनेस म्हणून पण आपल्याकडे त्याला बघायला लागेल. आता नितेशकडे तो पोर्टफोलिओ आला आहे. आता फिश हार्बर तयार होतील. फिश हार्बरनी आपल्याला आपला मासा जर आपण त्याला ब्रीडिंग टाइम दिला तर, आपण आपल्या मासेना ब्रीडिंग टाइम देत नाही. दापोलीचे काही मच्छीमार आहेत ते बाहेरच्या कुठल्या तरी रूटनी येणार आणि आमच्या समुद्र इंटरनॅशनल वॉटरमध्ये जाऊन जो मासा आत यायच्या मार्गावर असतो त्याला बाहेरच कुठेतरी पळून नेत आहेत. आपल्या मच्छीमारांना काही मिळत नाही, ब्रीडिंग टाइम मिळत नाही. ब्रीडिंगच झाली नाही तर आपण कुठली मासेमारी करणार आहोत? मग आपण कुठल्या फॅक्टऱ्या बनवणार आहोत? हा सगळा विचार आपण केला पाहिजे. शेवटचा विषय म्हणजे आपला फ्युचरिस्टिक 2047. फ्युचरिस्टिक 2047 म्हणजे साहेब, ह्याला जर आपण मॅथमॅटिक्स जोडली तरच आपण कोकण म्हणून सक्सेसफुल आहे. आत्ताचा आपला आर्थिक उलाढाल किती जर आपल्याला माहीत नसेल तर आपण हे फ्युचरिस्टिक 2047 तुम्ही करा की 3047 करा. आपण आहोत कुठे? जसं आम्ही जेव्हा सभागृहात असायचो लोकसभेच्या, तेव्हा मला एक प्रश्न कळायचा नाही. अनेक उत्तर भारतातले काही आणि काही दक्षिण भारतातले खासदार उठायचे आणि बोलायचे कि आप ये जो स्कीम डिक्लेयर कर रहे हो वो गरीबों के लिए है ना, तो पहले मुझे ये बताओ इस देश में गरीब कितने हैं. आपल्याला जर आपली इकॉनॉमी माहीत नसेल, आपल्याला जर आपल्या कोकणातला उलाढाल माहीत नसेल,
आपण कुठल्या गोष्टीचा फ्युचरिस्टिक पाठलाग करतोय? आपली USP आपल्याला कळली पाहिजे. आपण काय मार्केटमध्ये घेऊन चाललोय आपल्याला कळलं पाहिजे. फ्युचरिस्टिक 2047, अनेक ट्रिलियनची आपली इकॉनॉमी, त्याच्यामध्ये कोकणाचा वाटा किती? आपण किती वर्ष आंबे, काजू, नारळ, अमुक अमुक इकॉनॉमीवर आपण अवलंबून राहणार आहोत? ती राहिलीच पाहिजे, पण एक प्लॅन बी म्हणून पण आपला काहीतरी असला पाहिजे. हा प्लॅन ए झाला जो पाहिजेच, 100% पाहिजे. आपली संस्कृती आहे ती, आपलं कल्चर आहे, तो टिकलाच पाहिजे. पण प्लॅन बी, ज्याच्यातून बाय प्रोडक्ट तयार होतील, ज्याच्यातून एक फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार होईल. फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री तयार झाली तर विचार करा, फक्त आपण जो आंबा इकडून बॉक्सवर फक्त नाव लिहितो, निलेश राणे, रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, पाठवून दिला, कुठे जातोय माहित नाही आपल्याला. कुठे जातोय तो आंबा? कुठले दुसऱ्या राज्यातले देवगड हापूस म्हणूनच विकतायत, आपल्याला माहित नाही. मुंबईमध्ये देवगड हापूस कुठला हा बॉक्सवरून सांगताच येणार नाही. आपण कुठे आहोत? अहो, जगाला आपला आंबा घ्यायला इकडे येऊ द्या. त्याच्यासाठी आपण वेअरहाऊसिंग तयार केली पाहिजे, त्याच्यासाठी इथे नेटवर्क कमॉडिटी एक्सचेंज तयार केला पाहिजे. अशी तयारी ज्या दिवशी आपण करू ना, आंबा, काजू, हे आपले मासे जगाला इकडे येऊन घेऊन जातील, अशी एक परिस्थिती आपण तयार केली पाहिजे, तर आपण यशस्वी. आपला आंबा कसा चाललाय, कुठल्या रूटनी चाललाय? तुम्हाला एक आश्चर्य वाटेल, APMC मध्ये, मी नाव घेणार नाही, एक मालकच आहेत तिकडे, म्हणजे पॅनलवर आहेत, ते आहेत कराडचे. मस्त चकाचक BMW आणि सगळे बंगले. आणि मला कसं कळलं ते APMC मध्ये आहेत, कारण का मी त्यांच्या मुलाच्या लग्नाला गेलो होतो, पण मी मुलीच्या बाजूने गेलो होतो, मला माहित नाही की हे असे आहेत ते. मी लो कोण साहेब? मी असे आहेत. हे APMC मध्ये सगळा व्यापार देवगडमधून. मी साहेब तुम्ही कराडचे ना? मी हो, मी कराडचा. मी किती टर्नओव्हर आहे साहेब आपला? साहेब आहे आमचा 350-400 कोटी. मी देवगड हापूसवर ते 3-3 वर्ष बुकिंग करून ठेवतात कलम. ठरलेली माणसं आहेत, त्यांचा रूट घेऊन जाणारी माणसं आहेत. आपण कुठे आहोत? सर्व टीमचे मी अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपला प्रवास केलेला आहे. आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेल की या प्रवासामागे फक्त एक किंवा दोघांचे हातभार आहे असं होत नाही, तर ते पूर्ण टीमवर्क आहे. आणि मी इथं 1.5 वर्षापूर्वी इथे जॉईन झालो, तर तेव्हापासून बघतो की हे चॅनल जे आहे ते खूप ॲक्टिव्हरित्या काम करत आहे. शासकीय योजना असतील किंवा इतर ह्या योजनांच्या प्रसिद्धीसाठी देखील या चॅनलनं जिल्हा माहिती कार्यालय आणि जिल्हा प्रशासन यांना खूप योग्य प्रकारे मदत केलेली आहे. आणि मी या ठिकाणी हीच अपेक्षा करतो यापुढेही ते अशीच मदत जिल्हा प्रशासनाला करतील. आणि पुन्हा एकदा जसं सर्वगोड साहेब म्हणाले की 50व्या वर्धापन दिनाला बोलवावं, मी तर असं म्हणेल की हा जो 11 आकडा आहे ज्याच्यामध्ये 2 1 आहेत, तर माझी हीच अपेक्षा आहे की ह्याच्यानंतर ह्याच्यापुढे आणखी एक आकडा लागावा. आणि हे शुभेच्छा देतो की त्यांनी 111वा वर्धापन दिन देखील साजरा करावा. पुन्हा एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि कोकण 7 लाईव्ह याला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आमदार निलेशजी राणे साहेब, या कोकण 7 लाईव्हचे सर्वच प्रमुख अधिकारी, त्यांची सर्व टीम, सर्व उपस्थित असणारे या जिल्ह्यातील प्रमुख मान्यवर, खरं तर 11 वर्षापूर्वी सावंतवाडीमध्ये एका छोट्याशा कार्यालयामध्ये सुरुवात झालेला त्यावेळेचा सिंधुदुर्ग लाईव्ह, आणि मग 11 वर्षाच्या प्रवासामध्ये या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्येच पोचत असताना हळूहळू खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग लाईव्हमधनं कोकण 7 लाईव्हपर्यंत नामांतर झालं. आणि हे नामांतर होत असताना त्याच पद्धतीचं कार्यक्षेत्रात सुद्धा विस्तार त्या कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून झाला. आणि खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गातनं ही सगळी टीम, हे सगळं चॅनल मुंबईच्या टोकापर्यंत पोचलं, मुंबईपर्यंत पोचलं. आज आपण बघतो की विधानसभेमधनं सुद्धा जेव्हा या सगळ्या बातम्या प्रसिद्ध होतात तेव्हा सुद्धा कोकण 7 लाईव्ह या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
याबद्दल खऱ्या अर्थाने कोकण 7 लाईव्हच्या सर्वच टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो की एवढी दैदिप्यमान अशा प्रकारची वाटचाल आपण या 11 वर्षामध्ये केली. या सगळ्या वाटचालीमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रश्नावर मागच्या 11 वर्षामध्ये आवाज उठवला. या सगळ्या वाटचालीमध्ये काम करत असताना मग अधिकारी चुकत असतील, प्रशासन चुकत असेल, काही ठिकाणी नेते मंडळी चुकत असतील, काही पक्षाची भूमिका चुकत असतील, तर त्याच्यावर सुद्धा भूमिका निर्भीडपणे घेण्याची निर्णय त्या ठिकाणी घेतला आपण. आणि तशाच पद्धतीने ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा पुढे नेण्यासाठी प्रयत्न केले. खरं म्हणजे आजची जी या ठिकाणी मत्स्यसंपदा आणि त्या अनुषंगाने घेतलेला विषय खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गाच्या भवितव्यासाठी आवश्यक आहे. आज डिजिटल चॅनलच्या माध्यमातून आपण काम करत असताना या जिल्ह्यातला, या कोकणातला तरुण ज्याच्या मोबाईलवर दिवसभरामध्ये किमान 6 ते 7 वेळा वेगवेगळ्या बातम्या आपल्या माध्यमातून जात आहेत, जो तरुण वर्ग आपल्या सगळ्यांच्या सातत्याने संपर्कात असतो, या तरुणाईला दिशा देण्याचं या पुढच्या काळातलं खरं काम जर कोणाच्या हातातून घडणारं असेल तर ते कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून होऊ शकतं असं मला वाटतं. आणि म्हणून या मत्स्यसंपदेच्या माध्यमातून या जिल्ह्याला असलेली पर्यटनाच्या संबंधात असलेल्या संधी असतील, आदरणीय राणे साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करून बरीच वर्ष झाली. साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून ओळख करून दिल्यामुळेच या जिल्ह्यामध्ये पर्यटन विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक घडामोडी घडत आहेत. परंतु आज ज्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेब असतील, आदरणीय नितेशजी राणेसाहेब असतील, आदरणीय निलेशजी राणेसाहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्या भागामध्ये दीपकबाई केसरकर आमदार म्हणून काम करतायत. आणि ही सगळी मंडळी या जिल्ह्याला या पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्रामध्ये अधिक विकसित करू इच्छित आहेत. आणि त्याच्या माध्यमातून तरुणाईला खऱ्या अर्थाने रोजगार निर्मितीच्या अनेक संधी आहेत. परंतु या सगळ्या तरुणाईमध्ये या सगळ्या बाबतीतली माहिती देणं, त्यांच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेऊन जाणं, याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. आणि तो पुढाकार या पुढच्या काळामध्ये कोकण 7 लाईव्हने घ्यावा अशा प्रकारची एक विनंती मी या निमित्ताने करू इच्छितो. कारण मी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना एक पाहतोय की बँकेची प्रत्येक योजना सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या कार्यामध्ये खऱ्या अर्थाने या ठिकाणी कोकण 7 लाईव्हची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि हे करत असताना अनेक वेळा यांचे प्रतिनिधी आमच्या मुख्य कार्यालयात येतात, आमच्याशी संवाद साधतात, काही वेळा आम्हाला मार्गदर्शन करतात, काही सूचना करतात. आणि या सगळ्यातनं त्यांचे काही भूमिका त्या ठिकाणी असतात. आणि त्या भूमिका अशा असतात की या जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मिती झाली पाहिजे, पर्यटन क्षेत्रामध्ये काही विकास झाला पाहिजे, इथल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत जात असताना शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, जिल्हा बँकेने त्या बाबतीमध्ये कोणती भूमिका घ्यावी, कोणती योजना त्या निमित्ताने जिल्हा बँकेने पुढे आणावी, या संदर्भातली अनेक वेळा चर्चा या कोकण 7 लाईव्हचे प्रतिनिधी करतात. आणि म्हणून मला या कार्यक्रमाला शुभेच्छा देताना आनंद होतोय की अशा जबाबदारीची जाणीव असलेला एक चॅनल की ज्याच्या माध्यमातून फक्त वृत्त प्रसिद्धी नाही तर त्याच्याबरोबरच या कोकणातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, महिलांच्या हातांना काम मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला काही चांगल्या संधी मिळाल्या पाहिजेत. आणि त्याच्याच बरोबर सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा असेल, सांस्कृतिक असेल, अशा सगळ्याच क्षेत्रामध्ये आपण या जिल्ह्याला, या कोकणाने विकासाच्या दृष्टीने गोडधोड केली पाहिजे. आणि त्यासाठी सगळ्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना एकत्र आणण्याची भूमिका या निमित्ताने आपण घेता, याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. आपल्या पुढच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्या या सगळ्या वाटचालीतनं, आपल्या या सगळ्या कार्यातनं या जिल्ह्याच्या विकासाच्या इतिहासात निश्चितपणे आपला उल्लेख गौरवाने केला जाईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून या सगळ्या यशस्वी वाटचालीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. 11व्या वर्धापन दिनानिमित्त आज
विविध उपक्रम या ठिकाणी गेले अनेक दिवस साजरे होत आहेत आणि या उपक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या या चॅनलच्या प्रमुख देवयानी उरसकर, या चॅनलचे सर्व तालुक्यातील कृष्णा ढोलम असतील, महाडेश्वर असतील, समीर सावंत असतील आणि खरं तर मॅनेजिंग डायरेक्टर आमचे लुईस लोबो या ठिकाणी आहेत आणि आपण उपस्थित सर्व या चॅनलवर प्रेम करणारे सर्व सिंधुदुर्गवासीय. खरं तर 11 वर्षापूर्वी पहिला प्रयोग या चॅनलने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू केला आणि त्या वाटलं नव्हतं की या चॅनलचे लाखो व्ह्युअर असतील. एखादी छोटी बातमीसुद्धा लाखो व्ह्युअरपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. आम्ही पण अनेक वेळा एखादी बातमी झाली की आम्हाला अनेक देशाच्या बाहेरच्या लोकांचे सुद्धा फोन येतात आणि त्यामुळे हेच चॅनलचं खरं तर लोकप्रियता आहे. अशीच लोकप्रियता त्यांना उत्तरोत्तर मिळव आणि ह्या चॅनलनी सत्यताच्या बातम्या जास्तीत जास्त स्वरूपात दाखवाव्यात. आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या सुद्धा छोट्या बातम्या असल्या तरी त्या दाखवतात, त्याबद्दल सुद्धा आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या चॅनलचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी असतात, त्या उपक्रम अत्यंत चांगले उपक्रम असतात आणि आज कोकणची सुरमई या नावाने थीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आता सुरमई खरं तर फेब्रुवारी झाल्यामुळे आता कमी होईल, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती पुन्हा एकदा लोकांमध्ये दिसेल. कोकण सात लाईव्हचा मानाचा कोकण रत्न पुरस्कार गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडला प्रदान करण्यात आला. गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक दीपक गद्रे यांच्या वतीने गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम यांनी हा पुरस्कार स्वीकारला. कोकण सात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनी हा पुरस्कार वितरण करण्यात आला. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कोकण सातच्या कोकण रत्न पुरस्कार विजेत्या गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक दीपक गद्रे यांना आणि त्यांच्या वतीनं हा पुरस्कार सन्मान स्वीकारतायत PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम. पुन्हा एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या आणि मान्यवरांचे देखील आभार. राजकोट इथं नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामाची सुरुवात उद्यापासून होत आहे, अशी माहिती पुतळा उभारणीचे शिल्पकार राम सुतार यांचे पुत्र अनिल सुतार यांनी राजकोट येथे बोलताना दिली. पाहूयात. आज मी आलो इथे आणि आम्ही हे काम जे आहे साधारण 25 डिसेंबरला आमच्या हातात साईट दिली गेली. आमचं जे ॲग्रीमेंट किंवा जे वर्क ऑर्डर ते ऑक्टोबरमध्ये दिले गेलं, पण तेव्हा आपले हे इलेक्शनवर असल्यामुळे आम्हाला त्यावेळेस साईट हँडओव्हर नव्हती झाली. 25 डिसेंबरला आम्हाला साईट हँडओव्हर झाल्यानंतर तो जुना चबुतरा आम्ही तोडला. त्यानंतर मग खाली खणकाम सुरू केलं आपण आणि खाली जेव्हा आपण गेलो 10 फूट खाली गेलो तेव्हा कळलं की त्याचा जो रॉक आहे तो म्हणजे खूप ठोस नाही आहे आणि म्हणजे फ्रेजाईल आहे तो. पण आम्हाला 3 मीटर आणखी खाली जावं लागलं आणि त्याच्यामुळे आता त्याच्यामुळे थोडा वेळ लागला कारण दगड तोडायचा होता तर आम्ही आमचं काम साधारण म्हणजे आता हे 19 तारखेपर्यंत आमचं 17 फेब्रुवारीला आमचं पेडेस्टलचं पूर्ण काम झालेलं आहे. आणि हे जे तुम्ही पिलर्स बघता हे ड्युप्लेक्स नावाचं स्टील असतं, जे स्टेनलेस स्टील होऊनही मजबूत स्टील आहे आणि जनरली मोठे मोठे ब्रिजेसवर वापरले जातात. तर IIT आपलं मुंबईने आपल्याला हे रेकमेंड केलं होतं की समुद्राची हवा आहे, जो मॉइश्चर असतं समुद्राच्या जवळ, त्याच्या हिशोबाने हे ड्युप्लेक्स स्टील वापरायला पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही पूर्ण मधलं स्ट्रक्चर ड्युप्लेक्स स्टीलने केलेलं आहे. आणि जसं आपण सरदार पटेलचा स्टॅच्यू केला त्याच्यात जे ब्रॉन्झ वापरलेलं आहे, शिवाय आंबेडकरांचा स्टॅच्यू जो बनतो आहे मुंबईला आपणच करतो आहे त्याच्यातही जे ब्रॉन्झ वापरतो आहे त्याला C903 म्हणतात. त्याच्यामध्ये 88% कॉपर असतं, 8% टिन असतं आणि 4% झिंक असतं. ते म्हणजे खूप मजबूत ब्रॉन्झ आहे आणि त्याच्यावर हवेचा समुद्राच्या पाण्याचा जास्त त्याचा इफेक्ट होत नाही. त्या दृष्टीने हे पण आम्ही इथे वापरलं आहे. आणि आता आज उद्यापासून एक मोठी ट्रेन मागवली आहे आम्ही कोल्हापूर इथे. उद्या आली की आपल्याला उद्यापासून आपलं हे जे ब्रॉन्झचे पार्ट्स आलेले आहेत, खाली मोठा दगड दाखवलेला आहे ज्याच्यावर शिवाजी महाराज उभे आहेत असं, तो
तर पहिले जो दगडाचा पार्ट जो आहे साधारण 30 बाय 30 फुटचा, तो आपण पहिले ठेवणार आहे. तो आलेला आहे, तो 3 पार्टमध्ये आला आहे. तर आपण ते उद्या क्लीन आले की आपण 3 पार्ट्स ठेवू शकतो. त्याला नटबोल्टनी टाईट करून वेल्डिंग, स्टीलचं वेल्डिंग आहे, ब्रॉन्झचं वेल्डिंग ते सुरू करू शकतो. नंतर मग 2 पाय जे आहेत ते ठेवून ते मग त्याच्यावर हळूहळू पार्ट्स ठेवत जाणार. आता आज 2 ट्रक आले त्याच्या वरचे भागाचे पाय पुरी येऊन गेले. आता त्याचे वरचे पार्ट्स आले ते पण आज आले. 1 ट्रक उद्या येतोय, पुढच्या आठवड्यात परत 2 ट्रक येतात आहे. असे सगळे पार्ट्स आता दर आठवड्याला येत राहतील आणि आम्ही त्याला जोडणं सुरू करू मध्ये. तिथून बनवून येतात ते. तिथे आम्ही पूर्ण पुतळा जोडतो, मग त्याला ट्रकच्या साईजचे कापतो आणि मग ट्रकवर लोड करून पाठवतो. म्हणजे जास्तीत जास्त वेल्डिंग तिथे होतं, तिथे त्याच्यावर कमी वेल्डिंग होईल. 2 महिने लागतील. आता इथे ही साईट अशी आहे की म्हणजे इथे बरेच अडचणी आल्या आम्हाला. एक तर म्हणजे साईट खूप कोपऱ्यामध्ये, गावच्या गल्ल्या लहान लहान आहे, आमचे ट्रकचे पार्ट्स नव्हते येऊ शकत, नंतर कॉन्क्रिटिंगचं इक्विपमेंट नव्हतं येऊ शकत. याच्यामुळे बराचसा वेळ पण लागला. तर आता पण ट्रक जे आले आज सकाळी एक मोठ्या ट्रेननी आम्ही आज इकडे रात्रभर हे करून रोडच्या मधून आणले. स्पेशली काही जागा बाउंड्री वॉल तोडून काही जणांनी आम्हाला परवानगी दिली, ते बाउंड्री वॉल तोडून मग त्याच्यातून म्हणजे कसं आपल्याला वळवता येईल गाडी ते करून पूर्ण रात्र लागली आम्हाला 3 पार्ट्स इकडे आणण्यासाठी. त्यात गल्ल्यातून मोठे पार्ट्स येऊ नव्हते शकत. आता पुढचे जे पार्ट्स आहे आम्ही ते छोटे करून आणतो, म्हणजे एकाच ट्रकमध्ये ते येऊ शकते. साधारण 20 फुटाचा पार्ट करून आणणार. पूर्वी कसं आमच्या 40 फुटाची ट्रेलरवरच सामान यायचं, पण इथे जर थोडं अडचणी रोडमुळे आले आणि जे आहे इन्फ्रास्ट्रक्चर इथे पण होईल. 2 महिने लागतील साधारण, कारण इथे आता सगळ्यात मुख्य म्हणजे हा जो चबुतरा बनवला आहे तो M50 कॉन्क्रीटने बनवला आहे आणि खूप वजन आहे याचं. आणि याच्यावरच हे पिलर आतमधून आलेले आहे, साधारण 10 फूट 20 फूट खालून आलेले आहे पिलर, आणि याच्यावर आता पूर्ण स्ट्रक्चर बांधले जाईल. काम आहे करतात आणि आता याच प्रोजेक्टवर सगळे लोक काम करतात. आता आमचं ब्रॉन्झचं कास्टिंग सगळं होऊन गेलं आहे आणि आता वेल्डिंग सुरू आहे. म्हणजे गळ्यापर्यंत आम्ही वेल्डिंग करून टाकलं आहे आणि त्याला फिनिश करून त्याला कापून आम्ही इकडे पाठवणार आहोत. संपूर्ण हा आता आम्हाला कॉन्ट्रॅक्टमध्ये ते 31 कोटीचा मिळालेला आहे. आता त्याच्यात बरंचसं म्हणजे एक्स्ट्रा खर्च झाला आहे. एक तर IITने सांगितलं की याच्यामध्ये SS304 न वापरता याच्यात जे ड्युप्लेक्स वापरले त्याचा बराच दुपटीचा खर्च आहे. पण काय आपल्याला मुख्य म्हणजे उद्देश काय, आपलं काम पूर्ण व्हायला पाहिजे, चांगलं व्हायला पाहिजे आणि समुद्रात किनारे असल्यामुळे जे प्रिकॉशन घेता येईल आपल्याला आणि IITने जे सजेस्ट केलं आपण त्याच्या हिशोबाने सगळं करतो. जे गावात लोक आहेत जेव्हा त्यांना कळतं की शिवाजी महाराजांचा पुतळा होतं आहे, त्यासाठी मग आता त्यांनी त्याची बाउंड्री वॉल पण तोडण्याची परवानगी दिली, त्याची छत काढायचं ते करण्याची. पण एवढंच की इथे मालवण एक छोटं गाव शहर असल्यामुळे इथे जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटीसाठी मोठे ते आम्हाला दुरून आणावं लागतं. त्याच्यासाठी पण एक त्रास आहे, कारण 25-30 किलोमीटरवर कॉन्क्रीट आणणं, ते इथे आणायचं, रात्रभर कॉन्क्रिटिंग करायचं, ते म्हणजे थोडंसं आहे, कारण लिमिटेशन आहे. बोलवलं नाही, पण आता जो आंबेडकरांचा आपण करतो 350 फुटाचा तोही समुद्रकिनारीच आहे आणि हा पण समुद्रकिनारी. तर याच्यामध्ये जे प्रिकॉशन्स आहे म्हणजे IITकडून अप्रूव्ह करून घेणं आणि त्यांनी जे रेकमेंड केलं ते स्टील वापरणं, ब्रॉन्झ वापरणं, त्या हिशोबाने आपण करतो. पूर्वी रेकमेंड केलं होतं की इथे काही म्युरल्स पण लावावे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या लाईफवर काही असे भिंतीवर मूर्ती जी असते त्याला म्युरल्स म्हणतात किंवा बास रिलीफ म्हणतात, तसे लावण्याचे मी एक प्रपोजल दिलं होतं. तर आता सरकार सांगते की त्याच्यावर पण आपण विचार करूया आणि त्याचे डिझाईनवर सांगा. तर हा पुढचा जो भाग आहे, हा जो दिसतोय चबुतरा इकडचा, तर तिथे आपल्याला 6 म्युरल लावता येतील, ज्याच्यामध्ये शिवाजी महाराजांबद्दल जे काही इम्पॉर्टंट दृश्य आहे, प्रसंग आहे, ते आपल्याला तिथे दर्शवता येईल. कोकणसात लाईव्हचा मानाचा कोकण रत्न पुरस्कार गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडला प्रदान करण्यात आला. गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक दीपक गद्रे यांच्या वतीने गद्रे मरीन एक्सपोर्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे PRO संदेश साळवी आणि प्रोजेक्ट मॅनेजर विश्वास कदम यांनी हा पुरस्कार स्वीकारला. कोकणसात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनी हा पुरस्कार वितरण करण्यात आला.
सावंतवाडी शहरातील सबनीसवाडा परिसरात बिल्डरच्या हलगर्जीपणामुळे व बांधकामासाठी रस्त्यापासून 20 ते 25 फूट खोल खोदाई केल्यानं रस्त्याची संरक्षक भिंत कोसळली। यात विद्युत पोल रस्त्यावर कोसळला। सुदैवानं रविवार असल्यानं येथील वर्दळ कमी होती, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता। माजी प्राचार्य गिरीधर परांजपे यांच्या घरी जाणाऱ्या पायऱ्या यात कोसळल्या, त्यामुळे रस्ता बंद होऊन परांजपे कुटुंब घरात अडकून पडलंय। याबाबत नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत नगर परिषदेने कोणत्या निकषांवरती परवानगी दिली असा सवाल केला आहे। याबाबत चुकीच्या पद्धतीने खोदाई करून नागरिकांच्या जीवास धोका निर्माण करणाऱ्या बिल्डरवर कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली। रस्त्यापासून काही फूट जागा सोडून खोदाई करणं आवश्यक असताना संरक्षक भिंतीला लागून खोदलं गेलं। रस्त्यापासून सुमारे 20 ते 25 फूट खाली एक खोदकाम असल्यानं संरक्षक भिंतीसह रस्त्यावर विद्युत पुरवठा करणारा पोल खाली कोसळला। रविवार असल्यानं येथे वर्दळ नव्हती। दररोजचा हा वर्दळीचा परिसर आहे। या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नाही। यात प्राध्यापक परांजपे यांच्या घरी जाणाऱ्या पायऱ्या कोसळल्या, त्यामुळे परांजपे कुटुंब घरात अडकून पडलं आहे। कुटुंबात ज्येष्ठांची संख्या अधिक आहे। यावेळी शंभू विरनोडकर, सुधाकर राणे, हर्ष सातोसकर, मीरा सावंत, तुषार बांदेकर, काका तेंडोलकर, सीताराम गावडे यांनी संबंधित ठेकेदाराला धारेवर धरलं। चुकीच्या पद्धतीने चालू असलेलं काम होऊ देणार नाही असा इशारा दिला। याबाबतची सखोल चौकशी प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी करावी अशी मागणी करण्यात आली। साहेबांचे प्रतिनिधी आले, त्यांना विचारलं आपल्या समुद्रामध्ये 113 कमर्शियल फिशेस आहेत। 113 चायना स्क्विड घेतं, सौदी अरेबियामध्ये जाऊ शकतं, आफ्रिकन देशामध्ये जातं, एवढ्या सगळ्या देशांमध्ये आपला प्रोडक्ट जातो। 113 कमर्शियल फिशेस आपल्या समुद्रात आहेत, पण आपली उलाढाल फक्त काही ठराविक मासेंवरच आहे, जसं रिबिन फिश असेल, मॅक्रेल असेल। बरोबर ना साहेब? मी काय चुकीचं म्हणत असेल तर सांगा। प्रॉन्स असतील। मग आमच्या पारंपरिक मच्छीमारांसाठी आपण काय करतोय, काय व्यवस्था उभी करतोय, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे। हे जे आता LED फिशिंग मोठ्या प्रमाणात जे आलंय, आम्ही जी तक्रार करतो सभागृहामध्ये, जर मच्छीमारी किंवा मासेमारी ह्याला आपण ब्रीडिंग टाइमच देणार नाही तर मासेमारी आपल्याला काही वर्षांनंतर मासेच भेटणार नाहीत। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचा 11वा वर्धापन दिन सर्व क्षेत्रातील मान्यवर, दर्शक, हितचिंतकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। पाहूयात। कणकवलीत हा दिमागदार सोहळा संपन्न झाला। सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं। त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सोहळ्याची सुरुवात करण्यात आली। दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे तर तो संकल्प आहे। अज्ञानरूपी अंधार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तव्य सिद्ध हातातून प्रकाशमान कार्य घडवण्याचा संकल्प। चला करूयात हा तेजस्वी संकल्प अर्थात दीप प्रज्वलन। आपल्या मान्यवरांच्या हस्ते आता आपल्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन होतोय। एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सर्व उपस्थित मान्यवरांसाठी। कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेश राणे त्याचबरोबर आता दीप प्रज्वलन करतायत। कोकणसात लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर, दैनिक कोकणसातचे संपादक संदीपजी देसाई सर। या सोहळ्याचं प्रास्ताविक कोकणसात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर तसंच दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई यांनी केलं। आज बघता बघता 11 वर्ष आमच्या या कोकणसात लाईव्ह चॅनलला पूर्ण झाली। मोबाईलवरून बातम्या पाठवणारा हा आमचा चॅनलने स्वतःच्या अद्ययावत अशा स्टुडिओमध्ये कधी पदार्पण केलं, हे तसं स्थलांतर केलं हे कसं समजलंच नाही। तसं बघितलं तर मुंबई सोडल्यानंतर गोवा आणि मुंबईच्या मध्ये जो स्टुडिओ ॲसेट असेल तर तो आमच्या कोकणसात लाईव्हचाच आहे, की जिथे अनेक गोष्टींचं शूटिंग अत्यंत चांगल्या पद्धतीने होत असते।
गेल्या अनेक वर्षात, गेल्या 11 वर्षात आपल्या ह्या कोकण सात लाईव्हने अनेक घडामोडी बघितल्या, अनेक घडामोडींचा साक्षीदार हा कोकण सात लाईव्ह झाला. जोपर्यंत कोकण सात लाईव्हवरती बातमी येत नाही तोपर्यंत तिची विश्वासार्हता लोकांना पटत नाही, इथपर्यंतचा जो काही विश्वास आहे तो लोकांच्या मनामध्ये आम्ही निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. कोकण सात लाईव्हने आत्तापर्यंत आपल्या अनेक कार्यक्रमातून आपल्या या सगळ्या सादरीकरणाचा ठसा उमटवलेला आहे. त्याच्यामध्ये जाऊ देवाची या गावा असो, विविध मुलाखती असोत, कार्यक्रमांचं कव्हरेज असो, इलेक्शनचं कव्हरेज असो, ऑन द स्पॉट असो, अशा अनेक कार्यक्रमात त्याच आमचा समावेश असतो. आणि सध्या म्हणजे गेल्या 2 इलेक्शनमध्ये आमचं जे काही कव्हरेज झालेलं होतं त्याला सुपर डुपर हिट असे हिट्सही मिळालेले होते. आमचे अँकर जे आहे जुईली, भगवान, आमचे सर्व तालुका बातमीदार की जे आज उपस्थित आहेत, आमचे कॅमेरामन, आमचे PCR युनिटचे सगळे आमचे सहकारी, आमच्या कार्यक्रमासाठी सातत्याने प्रयत्नशील असलेला आमचा ऑफिस बॉय, इथपासून सगळेजण या सगळ्या आमच्या बातम्या अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोकणातील जे मुंबई स्थित चाकरमानी आहेत त्यांच्यामध्ये आमच्या चॅनलने असा विश्वास निर्माण केलेला आहे की एखादी जर त्यांच्या गावातली बातमी जर आमच्या चॅनलवरती अनवधानाने जर चुकली तर त्याचा जाब विचारणारे फोन आम्हाला येतात की ही बातमी तुमच्याकडे चुकली कशी आणि ती बातमी आली का नाही. त्यामुळे ती एक अलिखित भीती आम्हाला असते की सातत्याने आमच्या गावातल्या लोकांच्या बातम्या ह्या त्या मुंबईत स्थित चाकरमान्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक मोठं आव्हान आमच्यापर्यंत असते. आमचे जे काही फॉलोअर्स होते किंवा यूट्यूब सबस्क्रायबर होते त्याची संख्या पहिल्यांदा जर बघितली तर ती खूप छोटी होती, कारण ही संकल्पना पर्कोलेट होईपर्यंत किंवा झिरपेपर्यंत थोडासा वेळ लागला. परंतु आज अभिमानाने आम्ही सांगतो की आमचे यूट्यूबवरती 3,53,000 सबस्क्रायबर आहेत, फेसबुकवरती 1,21,000 पेक्षा जास्ती फॉलोअर्स आहेत, तसंच इन्स्टा एक्सवरती आमचे अकाउंट आहेत, डिजिटल किंवा आमच्या वेबसाईटवरती सुद्धा आमचं खूप चांगले त्याला हिट्स मिळत असतात. आणि अशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने गेल्या 11 वर्षात आम्ही आमच्या चॅनलला एक विश्वासार्ह बातमी देणारा चॅनल म्हणून नावलौकिक मिळवून दिलेला आहे. राणेसाहेब, मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमचं आमचं काम थोडंसं साधर्म्य असते थोडंसं, कारण नेहमी आपण आयुष्यभर लोकांची जी काही कामं असतात ती आपण दाखवत असतो. आम्ही लोकांची दुखणी मांडत असतो, तुम्ही लोकांची कामं करत असता. त्यामुळे यांचा चांगल्या समन्वयाने जे काही आउटपुट निघते ते निश्चितच चांगलं असतं आणि त्याच्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. आणि अशाच या कोकणच्या नंबर 1 चॅनल कोकण सात लाईव्हच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभार तर मानतेच. आणि त्याचबरोबर हा चॅनल असाच पुढे नेण्यासाठी तुमची साथ, तुमचा विश्वास सदैव आमच्या पाठीशी असो अशी आशा, विश्वास व्यक्त करते. आज कोकणची सुरमई हे आम्ही खास 11व्या वर्धापन दिनी जी थीम ठेवलेली आहे त्यावर बोलणं या ठिकाणी गरजेचं समजेन. कारण ही थीम काय आहे, कारण कोकणची सुरमई म्हटल्यानंतर लोकांना नेमका प्रश्न पडलेला आहे की कोकण सात आणि कोकणची सुरमई हा सब्जेक्ट नेमका काय आहे. तर साहेब, मी एवढंच सांगेन, ज्या पद्धतीने संपूर्ण विधानसभेमध्ये मच्छीमारांचे प्रश्न आपण जे मांडलात आणि मच्छीमार किंवा कोकणमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा जो आहे तो पर्यटनामध्ये ज्या पद्धतीने आज डेव्हलपमेंट करतोय, तर तसंच संपूर्ण कोकण जे आहे ते आम्ही या ठिकाणी आमच्या नजरेसमोर ठेवलं, अगदी सिंधुदुर्गपासून पालघरपर्यंत. आणि कोकण किनारपट्टीमध्ये जवळपास 45,000 जे आपले मच्छीमार आहेत आणि 3.5 लाख या मच्छीमारांची संख्या आहे. तर याच्यावर लक्ष केंद्रित करून सुरमई हा फक्त एक आम्ही ब्रँड मत्स्य संपदेतील एक ब्रँड आम्ही पुढे घेतलेला आहे. आज सुरमई म्हटल्यानंतर या कोकणच्या सुरमईचं अवघ्या जगाला वेळ लागलेला आहे. आणि एक जसं आपण गोल्ड फिश म्हणतो तसं आज प्रत्येकाच्या आहारामध्ये सुरमई असतो आणि तो एक फक्त आपण ब्रँड ठेवला. पण कोकणातील सगळे मासे, त्याच्यामध्ये सुरमई असू दे, त्याच्यानंतर पापलेट असू दे, बांगडा असू दे, या सगळ्याच्या माध्यमातून इथला मच्छीमार जो आहे तो पुढे जातोय. तर तीच एक कन्सेप्ट आमच्या नजरेसमोर होती. कारण आत्तापर्यंत कोकण सातने अशा अनेक अभियानं राबवलीत. लोकांचं या कोकणातील सुरुवातीपासून पर्यावरणाच्या क्षेत्रात असू दे, त्याच्यानंतर आयकॅम असू दे, कारण या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोकण सातने जी एक आयकॅमची मोहीम राबवलेली, याच्यामध्ये जवळपास 10,000 जे ज्येष्ठ नागरिक आहेत, मोतीबिंदूचे जे तपासणी होती, हे सगळं अभियान कोकण सातने राबवलेलं होतं. आणि त्यानंतर अशा प्रकारची अनेक उपक्रम, जो संवाद असू दे विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी असू दे, इथल्या लोकांसाठी, तर अशीच एक
आगळीवेगळी थीम, कारण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज खास आपल्याला कोकणला नितेशजींच्या माध्यमातून सुद्धा मत्स्य आणि बंदरे मंत्रिपद मिळालेलं आहे. तर या दृष्टिकोनातून आम्ही कशी साथ देऊ शकतो साहेबांना, साहेब ज्या पद्धतीने आज काम करतायत, तर खऱ्या अर्थाने कोकणातील हा संपूर्ण जो सब्जेक्ट आहे तो कोकणपुरता मर्यादित न राहता आज महाराष्ट्रात सुद्धा पोहोचतोय. तर त्याच्यावर फोकस टाकणं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. आणि अनेक मच्छीमारांचे प्रश्न असतील आणि इथल्या मच्छीमारांनी जे वेगवेगळे अभिनव असे उपक्रम राबवलेले असतील, या मत्स्य व्यवसायामध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवलेले असतील, या सगळ्याचा उहापोह या थीममध्ये आम्ही राबवलेला आहे. आणि आजपासून पुढचे वर्षभर ही संपूर्ण थीम चालणार आहे. आणि थीम चालवण्यामागचा उद्देशच हा होता की या क्षेत्रावर, कारण फ्युचरिस्टिक कोकण 2047 जसं मोदी साहेबांनी एक लक्ष ठेवलं आहे की भारताला एका वेगळ्या उंचीवर महासत्ता बनवण्यासाठी जशी वाटचाल केली पाहिजे, तर 1947ला आपला देश स्वतंत्र झाला आणि 2047ला 100 वर्ष होत आहेत. तर 2047 साली सिंधुदुर्ग कुठे असेल, कोकण कुठे असेल, ही एक आम्ही नजरेसमोर कन्सेप्ट ठेवली. आणि या वर्षामध्ये फक्त आपण फिशरीजवर फोकस केला आणि 2047 पर्यंत अशा प्रकारचे कोकणातला दरवर्षी एक वेगवेगळा सब्जेक्ट घेऊन आम्ही लोकांसमोर जाणार आहोत, त्याच्यावर प्रकाशझोत करणार आहोत, जागर टाकणार आहोत. ही त्यामागची थीम होती. आणि अशाच पद्धतीने ही जी मोहीम आहे ती याही पुढे चालू राहील. कोकण विकासामध्ये निश्चितच कोकणसातची जी एक वाटचाल आहे आणि कोकणसातचा जो एक पुढाकार आहे तो या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने राहील. प्रास्ताविकानंतर कोकणसात लाईव्हच्या मानाच्या कोकण रत्न पुरस्काराचं वितरण आमदार निलेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुरस्कारानंतर बेस्ट फिशरमन पुरस्कारांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. बेस्ट फिशरमन पुरस्कारांच्या वितरणानंतर स्मार्ट लीडर पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यानंतर गणेश चतुर्थीत आयोजित करण्यात आलेल्या गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या वर्धापन दिनी कोकणसात लाईव्हनं खास रील्स स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेला चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी या रील्स स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. त्यानंतर कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. म्हणून काम असं करावं, कोकणावर खरोखर प्रेम असावं, तर ते असं असावं की कोकणाला पुढे कोण घेऊन जाणार. येणारा ब्रिटिश आपल्याकडे तो 150 वर्षाचं प्लॅनिंग अगोदर त्या काळात करून गेला. आणि म्हणून अजून छत्रपती शिवाजी टर्मिनस 18 प्लॅटफॉर्म,
समोर ओव्हल मैदान, वेलिंग्टन मैदान, तिथे साऊथ मुंबईमध्ये म्हणजे दक्षिण मुंबईमध्ये तसं पाणी कधीच भरत नाही. प्लॅनिंग कधी झालंय? ब्रिटिशरांनी करून ठेवलंय. त्यांनी काय म्हणून तिकडे 18 प्लॅटफॉर्म तेव्हा बनवले असतील? आजही आपण 18 प्लॅटफॉर्मवर आहोत, एकही प्लॅटफॉर्म अडला नाही. म्हणून विजन असावं ना, ते एवढं असावं की ज्या काय नंतरच्या पिढ्या आहेत त्याचं फळ ते त्यांना मिळालं पाहिजे. आज 18 प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकडणाऱ्या लोकांना माहीत नव्हतं की हे कोणी बनवलं, हे ते लोकांनी बनवलं, आणि आज त्याचा फायदा आपल्याला जे काय रोजचे प्रवासी आहेत ना, मुंबईमध्ये किती लाख लोक ट्रेननी रोजचा प्रवास, लोकलचा प्रवास करतात, हे प्लॅटफॉर्मच ते लोकांनी बनवलेले आहेत. दूरदृष्टी असावी, प्लॅनिंग असावं, इम्प्लिमेंटेशन. नुसतं प्लॅनिंगनी मी हुशार 5 उपयोग नाही, तू इम्प्लिमेंट काय करतो त्याला जास्त महत्त्व आहे. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेमध्ये फ्युचरिस्टिक 2047 मध्ये कोकण कॅलिफोर्निया वगैरे नाही. कॅलिफोर्नियाला वाटलं पाहिजे की आपण कोकणासारखं व्हावं, असंही कोकण उभं राहावं, एवढंच फक्त संकल्पना घेऊन आमच्यासारखी लोक ही कामाला उतरलेली आहेत. मी मनापासून कोकण साथच्या सगळ्या टीमला मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जसं कोणतरी म्हटलं 111 वर्ष आपण पूर्ण करा, तर मी म्हणतो 1111 वर्ष पूर्ण करा. या वर्धापन दिन सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत कोकणसाद लाईव्हच्या भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. यावेळी कोकणसाद लाईव्ह तसंच दैनिक कोकणसादचे सर्व सहकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जुईली पांगम आणि दीपेश परब यांनी केलं. वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं कार्यक्रमाची सांगता झाली.
कुणकेरी येथील सुप्रसिद्ध हुडोत्सव येत्या 19 मार्च रोजी होणार आहे. शिमगोत्सव काळात होणाऱ्या हुडोत्सवाला जत्रेचं स्वरूप येतं. देश विदेशातील भाविक या निमित्तानं कुणकेरीत दाखल होतात. पाहूयात. या निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. होळीच्या पार्श्वभूमीवरती हा हुडोत्सव होतो. परंपरेप्रमाणे कार्यक्रम होतात. 100 फूट उंच हुडा येथे उभारला जातो. याला हुडा म्हणून ओळखलं जातं. या हुड्यावर चढलेल्या अवसाराला दगड मारण्यासाठी हजारो भाविक उपस्थित राहतात. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात येतं. धार्मिक दृष्ट्या या हुडोत्सवाला मोठं महत्त्व आहे. कोलगाव, आंबेगाव आणि कुणकेरी या 3 गावांचा हा उत्सव असतो. गावदैवत असणाऱ्या भावा बहिणींची भेट डोळ्यांचं पारणं फिरतं. कुणकेरी गावात शिमगोत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रम होतात. विदेशात असणारी मंडळी देखील या निमित्तानं गावी येतात. सांगलीचं ग्रामदैवत श्रीदेव गिरिजानाथ म्हणजेच गिरोबा उत्सवाला महाशिवरात्रीपासून प्रारंभ झाला असून गिरोबा उत्सव 12 मार्च रोजी होणार आहे. सावंतवाडी तालुक्यातील सांगली गावातील गिरोबा उत्सवाला प्रारंभ झाला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीदेव गिरिजानाथ मंदिरात देवस्थानचे मानकरी आणि ग्रामस्थांची बैठक झाली. यावर्षी गिरिजानाथच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी सांगलीतील सावंत टेंबवाडीची एकमतानं निवड करण्यात आली. टेंबवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत कुटुंबियांचं फणसाचं झाड निवडण्यात आलं. श्रीदेव गिरिजानाथ मूर्तीसाठी झाड निवडल्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून सवाद्य मिरवणुकीसह देवस्थानचे 8-5 मानकरी आणि ग्रामस्थ निवडलेल्या झाडाकडे जाऊन हर हर महादेवचा जयघोष करण्यात आला. झाडाची विधिवत पूजा करण्यात आली. या झाडाची नेहमी सकाळी विधिवत पूजा केली जाते. संध्याकाळी महाआरती केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येपर्यंत रोज विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सावंत टेंबवाडी येथे तब्बल 14 वर्षानंतर हा उत्सव होत असल्यानं सावंत टेंबवाडी येथे उत्साहाचं वातावरण पसरलं आहे. सांगली गावातील ग्रामदेवतेची दरवर्षी पुनर्प्रतिष्ठापना करणारे सांगली गिरिजानाथ हे एकमेव देवस्थान आहे. गिरिनाथ देवाची मूर्ती फणसाच्या झाडापासून बनवली जाते. या गावातील प्रत्येकाच्या घराशेजारी फणसाचं झाड पाहायला मिळतं. नेत्रदीपक असा हा सोहळा दरवर्षी संपन्न होतो. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या संकल्पनेतून मोती तलावालगत असलेल्या सांडव्यामध्ये वन्यजीव कृत्रिम प्राणी बसवण्यात आले होते. त्यामध्ये वाघ, हरिण, सांबर, बगळे असे वन्य कृत्रिम प्राणी बसवल्यामुळे या परिसरात ते प्राणी आकर्षण ठरले होते. मात्र प्रशासनाकडून हा भाग दुर्लक्षित झाल्यानं त्याची दुरावस्था झाली आहे. या जागेला पर्यटनदृष्ट्या महत्त्व आलं होतं, परंतु काही वर्षानंतर कृत्रिम प्राणी जीर्ण होऊन व सफाईकडे दुर्लक्ष झाल्यानं ते मोडून पडले व जीर्ण झाले. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे रवी जाधव यांनी नगरपालिकेचे लक्ष वेधून या ठिकाणी पुन्हा कृत्रिम प्राणी बसवावे अशी विनंती केली होती. त्यानंतर नगरपालिकेने कारवाई करून पुन्हा ते कृत्रिम प्राणी बसवण्याचं काम हाती घेतलं. आज हे कृत्रिम प्राणी पुन्हा त्याच ठिकाणी बसवण्याच्या कामाला पुन्हा सुरुवात झाली आहे. यामुळे या परिसरात पर्यटक वाढणार आहेत. कृत्रिम वन्यजीव प्राणी बसवण्याचे काम माझगाव येथील शिल्पकार काका सावंत यांनी केलंय. सामाजिक बांधिलकीच्या आवाहनाची दखल घेऊन हा उपक्रम लवकरात लवकर राबवल्या कारणानं सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या वतीने रवी जाधव यांनी नगरपालिका प्रशासनाचे आभार मानले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आयोजित कोकण सन्मान पर्व दुसरं 2025 पुरस्कार सोहळा देवगड येथे पार पडला. या पुरस्काराच्या माध्यमातून कोकणातील अनेक क्रिएटर्सना सन्मान करण्यात आला. या सावंतवाडी तळवडे येथील मालवणी हिरोला बेस्ट फॅमिली ओरिएंटेड रीलसाठी नामांकन मिळालं होतं. चाहत्यांच्या प्रतिसादामुळे हा सन्मान त्यांना प्राप्त झाला आहे. बिग बॉस मराठीतील डीपी अर्थात धनंजय पवार यांच्या हस्ते गणेश कुंभार व कुटुंबाला कोकण सन्मान देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मंत्री नितेश राणेंनी त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्या व्हिडिओचं व कामाचं कौतुक केलं. कुंभार कुटुंबानं आपलं सादरीकरण देखील यावेळी केलं.
मालवणी हिरो गणेश कुंभारसह त्याचे आई वडील यावेळी उपस्थित होते. कोकण संस्कृती, परंपरा, खाद्यपदार्थ, पाककला, आपले समुद्रकिनारे सर्व काही कोकणातली क्रिएटर्स व्हिडिओच्या माध्यमातून जगभरात पोहोचत असतात. यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून क्रिएटर्सचा सन्मान करण्यात आला. आपण पुढील पुरस्काराकडे. आता कोकण सन्मान 2025 पर्व दुसरे या सोहळ्याचा पुढील पुरस्कार कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. जेव्हा हे सावंतवाडीमध्ये हे चॅनल सुरू झालं तेव्हा मी खासदार होतो आणि तेव्हा मला असं वाटतं सगळे काही तरुण एकत्र येऊन त्यांनी तेव्हा डिजिटल चॅनल चालवणं हे कोणाला माहीत देखील नव्हतं. डिजिटल चॅनल म्हणजे काय, तेव्हा त्या सगळ्या टीमनी ते धाडस केलं आणि त्या चॅनलची सुरुवात झाली. तेव्हा त्याचं नाव होतं सिंधुदुर्ग लाईव्ह. आणि खरोखरच ते धाडसी होतं, कारण का तेव्हा माहीत नव्हतं. तेव्हा आमच्यासारखा माणूस पण सोशल मीडियावर नव्हता. तेव्हा सोशल मीडिया म्हणजे काय हे मला असं वाटतं 2014-12 नंतर सुरू झालेलं हे सगळं. आणि तेव्हा एवढी चर्चा नव्हती या प्लॅटफॉर्मची, पण ज्या म्हणजे आपण म्हणतो ना इंटेलिजन्स, ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं चॅनल उभं केलं. आता तुमचं चॅनल हे हा चॅनल झालं, पण तुमचं चॅनल कॉपी करणारे असे खूप चॅनल झाले. पण त्यांना तेवढं यश मिळालं का नाही मला माहीत नाही. पण आपल्याला जसं मॅडम बोलल्या की कोकण साधला बातमी आली की मग ते हो असं घडलं असेल, असं काहीतरी झालं असणार 100%. ती खात्री लोकांच्या मनामध्ये असून म्हणून ह्या चॅनलने जी ख्याती तयार केली, जे उंची तयार केली, खरोखरच आपलं जेवढं कौतुक करावं टीमचं तेवढं कमी आहे. या सगळ्या जगामध्ये आपण हे सगळं नाव टिकवणं, तसं त्या टीमकडून काम करून घेणं आणि ते सगळं एवढं काही सोपं नाही. ते आपण ते सगळं शक्य करून दाखवलं, त्याबद्दल खरोखरच आपलं कौतुक, आपलं अभिनंदन. आपण वेळोवेळी समाजामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज देण्याचा प्रयत्न आपण नेहमी करत असता वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून. आणि आज तसाच आपण एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली जी मासेमारी आहे ज्याचा उल्लेख मी माझ्या सभागृहाच्या पहिल्याच विषयामध्ये जो विषय घेतला तो मासेमारी हाच विषय होता की आज हे 2 विषय आहेत, एक तर फ्युचरिस्टिक 2047 आणि कोकणातली मासेमारी पर्यटन. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पारंपरिक मच्छीमारांना वाचवावं लागेल तरच हा डोलारा सांभाळू शकू, आमदार निलेश राणे यांचं प्रतिपादन. अनर्थ टळला, सुदैवानं बचावले जीव. आणि उद्यापासून सुरू होणार राजकोट इथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.